हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांना, मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तर आज मी तुम्हाला 4.3 गोल्डन चेन या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप इथे देणार आहे. पण हा वर्कशॉप नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये इंग्लिशमध्ये तुमच्या शब्दात कशी उत्तरं लिहायची कळेल आणि त्याचसोबत तुमचं इंग्लिश पण इम्प्रूव्ह होईल. फर्स्ट क्वेश्चन आहे, राईट द नेम ऑफ युअर बेस्ट क्लोजेस्ट ट्रू फ्रेंड वर्टिकली अँड प्रिपेअर अँड ॲक्रोस्टिक युझिंग एव्हरी लेटर इन द नेम. ॲक्रोस्टिक म्हणजे काय? आपल्या नावाची उभी मांडणी करायची, त्यानंतर त्या प्रत्येक अल्फाबेटसाठी आपण एक स्पेशल ॲडजेक्टिव्ह लिहायचे, जसं की रिलायबल विश्वासार्ह, आरपासून रिलायबल होतं. इन्स्पायरिंग म्हणजे प्रेरित करणारा, ट्रस्टवर्दी म्हणजे विश्वासू, एन्करेजिंग सपोर्टिंग म्हणजे आपल्याला काय म्हणू त्याला, सपोर्ट करणारा म्हणजे आधार देणारा, प्रेरित करणारा, हार्डवर्किंग म्हणजे खूप कष्टाळू. तर असं तुम्ही तुमच्या एखाद्या खूप खूप जवळच्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं नाव लिहून ॲक्रोस्टिक करा. कोणी आहे का तुमचा जवळचा मित्र मैत्रिणी तुम्हाला शेअर करायचं असेल? तुम्हाला माहिती का तुमच्या कमेंट इतर मित्रमैत्रिणी पण वाचतात, तर तुम्ही त्यांच्यासाठी पण कमेंट्स लिहू शकता. तर मी नाव लिहिलं संध्या. संध्या लिहिताना बघा, एस फॉर सेन्सिटिव्ह हळवी, ए फॉर ॲडोरेबल, एन फॉर नॉटी, डी फॉर डॅशिंग, एच फॉर ऑनेस्ट, वाय फॉर यंग ॲट हार्ट आणि ए फॉर अमेझिंग. तर अशा प्रकारे नावाची उभी मांडणी करा आणि त्याच्या पुढे त्याची स्पेशल क्वालिटी लिहा. सो याला म्हणतात ॲक्रोस्टिक करणे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे क्वेश्चन 2, टिक द करेक्ट बिफोर द करेक्ट स्टेटमेंट. ओके, टाईम कॅन डिस्ट्रॉय द ब्युटी ऑफ फ्रेंडशिप, म्हणजे वेळेनुसार मैत्रीची सुंदरता नष्ट होते, ते पूर्णतः चुकीचं आहे, त्याच्यामुळे तिथं आपण टिक नाही करणार आहे. त्यांनी काय म्हटलंय, टिक द करेक्ट. करेक्ट म्हटलंय त्यामुळे करेक्ट सेंटेन्स पुढे करायचं. फ्रेंडशिप कॅनॉट बी बॉट ऑर सोल्ड, फ्रेंडशिप विकत घेता येत नाही किंवा आपण विकू पण शकत नाही, विकत घेता येत नाही. ते करेक्ट सेंटेन्स, त्यापुढे करेक्टचं साईन करायचं. सी आहे, फ्रेंडशिप बाइंड्स द हँड्स टुगेदर, म्हणजे मैत्री हात अशी घट्ट जोडून ठेवते नुसती, तसं नाही आहे. फ्रेंडशिप इज लाईक अ रिअल अँड रेअर अँड प्रेशियस ज्वेल, तर मैत्री कशी आहे, खरी एखाद्या हिऱ्यासारखी आहे किंवा दागिन्यासारखी आहे. डी, फ्रेंडशिप हॅज मोर व्हॅल्यू दॅन गोल्ड, तर खरंच आहे, मैत्रीला सोन्यापेक्षा जास्त किंमत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रीड द पोएम अँड कम्प्लीट द वेब. तर फ्रेंडशिप इज कम्पेअर टू, मैत्रीची तुलना कशाची केलेली आहे बघा. फ्रेंडशिप इज कम्पेअर टू स्ट्रॉंग ब्लेस्ड टाय, ब्युटी, वर्थ फॉर मोर दॅन गोल्ड, प्राइसलेस गिफ्ट, प्रेशियस ज्वेल अँड गोल्डन चेन. से वाय फ्रेंडशिप इज कम्पेअर टू द फॉलोइंग. गोल्डन चेन, प्रेशियस ज्वेल आणि प्राइसलेस गिफ्टशी मैत्री का कम्पेअर केली, त्याचं उत्तर लिहायचं आहे. फर्स्ट, अ गोल्डन चेन म्हणजे सोन्याची चेन किंवा सोन्याची साखळी, याच्याशी मैत्री का केली कम्पेअर बघा. फ्रेंडशिप इज कम्पेअर टू द गोल्डन चेन बिकॉज इट हॅज लिंक्स अँड ईच लिंक इज वन फ्रेंड दॅट कनेक्ट्स टू अनादर फ्रेंड टू फ्रॉम अ फ्रेंडशिप, म्हणजे आपल्या मैत्रीची एक साखळी आहे आणि प्रत्येक मित्र त्या कडीसारखा आहे, जो एकमेकांना असा जोडलेला आहे, त्यामुळे आपली मैत्री जास्त भक्कम होते. दुसरं आहे, अ प्रेशियस ज्वेल. प्रेशियस ज्वेल म्हणजे काय, अनमोल दागिना. A friendship is compared to the precious jewel because precious jewel is so expensive and valuable for us. कारण खूप अनमोल दागिना आपल्यासाठी कसं असतो, खूप महागडा असतो आणि खूप अनमोल असतो, तशी मैत्री म्हणून कम्पेअर केलंय. प्राइसलेस गिफ्ट म्हणजे ज्याची किंमत नाही करू शकत. फ्रेंडशिप इज कम्पेअर टू द प्राइसलेस गिफ्ट बिकॉज फ्रेंडशिप इज सो स्पेशल इन आवर लाईफ, इट हॅज स्पेशल व्हॅल्यू, वी कॅनॉट डिसाईड इट्स प्राइस. आपण आपल्या मैत्रीचं मोल नाही ठरवू शकत. क्वेश्चन 5, refer to the poem and write down reasons why friendship is the best gift anyone can give you. म्हणजे तुम्ही आता पोएमचा रेफरन्स घ्यायचा आहे आणि कारणं लिहायची की फ्रेंडशिप ही एवढी अनमोल गिफ्ट काय. तर उत्तर लिहा, इट ग्रोज मोर प्रेशियस ॲज ईच इयर पासेस. सेकंड, फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट. थर्ड, इट हेल्प्स टू हॅव अंडरस्टँडिंग फ्रेंड्स. फोर, द व्हॅल्युएबल चेन ऑफ फ्रेंडशिप इज अ स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड टाय. 5, binding hearts together as the years go passing by. 6, in friendship a love that's deep and true. Now the question 6, write the words that go with the following: precious jewel, kind hearted, happy memories, priceless gift, blessed tie and understanding friend. Question 7, match the lines with the figure of speech they contain. Figure of speech तुम्ही सिमिली शिकला होता, मेटाफर, अँटिथेसिस आणि ॲलिट्रेशन. आता इथे आपण बघणार आहोत फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन दॅट कांट बी बॉट ऑर सोल्ड. तर पहिलं तर गोष्ट, सिमिली ओळखण्यासाठी वाक्यामध्ये ॲज किंवा लाईक असेल तर सिमिली ओळखता येतं. मेटाफरमध्ये कंपॅरिझन असतं पण ॲज किंवा लाईक वापरलेलं नसतं.
अँटिथेसिसमध्ये विरोधाभास असतो आणि अलिट्रेशनमध्ये उच्चार किंवा शब्दांचं रिपिटेशन असतं. आता तुम्ही इथे बघू शकता, एक मिनिट बघू शकाल की फर्स्ट आहे फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन. हे मेटॅफर आहे, कारण इथे सोन्याच्या साखळीसोबत तुलना केली आहे, पण ॲज किंवा लाईक वापरलं नाही आहे. अँटिथेसिस दॅट कांट बी बॉट ऑर सोल्ड. आता विकत घेणे किंवा विकणे हे विरोधी शब्द आहे, त्यामुळे अँटिथेसिस आहे. अँड लाईक अ रेअर अँड प्रेशियस ज्वेल, तर इथे सिमिली आहे, कारण इथे लाईक हा शब्द आला आहे. फॉर ॲज लॉंग ॲज मेमरी लाईव्स, इथं ॲज डबल आलं, त्यामुळे इथे अलिट्रेशन आहे. फॉर फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट, तर इथे सुद्धा गिफ्ट सोबत फ्रेंडशिपची तुलना केलेली आहे प्राइसलेस गिफ्टसोबत, पण इथे ॲज किंवा लाईक वापरलं नाही, त्यामुळे इथे काय येणार आहे, मेटाफर येणार आहे. क्वेश्चन 8 आहे, थिंक ऑन युअर ओन अँड से वाय ट्रू फ्रेंडशिप कॅन बी कम्पेअर्ड टू द फॉलोइंग. an evergreen forest, an ever flowing river, rainbow after heavy rains. उत्तर बघा. An evergreen forest remains green throughout the year, just like friendship, always pleasant and fresh throughout the life. An ever flowing river like it has no end, it keeps on flowing and never stops, just like friendship never end, it keeps on going our whole life. A rainbow after heavy rains. After heavy rain, everyone is scared and tensed, but when we saw rainbow, we forget everything and smile comes on our face. Friends are like rainbows, always there to cheer you up after a storm. Question 9, think and develop a story that leads to the conclusion a friend is need is friend indeed. जसं आपण म्हणतो ना, कठीण समयी मित्र कामी येतात तोच खरा मित्र, त्या प्रकारे फ्रेंड इन नीड. सो स्टोरी लिहून घ्या. Once upon a time, there lived a lion in a forest. One day, after a heavy meal, lion was sleeping under a tree. After a while, there came a mouse and it started to play on the lion. Suddenly, the lion got up with anger and looked for who disturbed its nice sleep. The lion saw a small mouse standing trembling with fear. The lion jumped on it and started to kill it. The mouse requested the lion to forgive it. The lion felt pity and left the mouse. The mouse ran away. On another day, the lion was caught in a net by a hunter. The mouse came there and cut the net, thus the lion escaped. Thereafter, the mouse and the lion became friends. They lived happily in the forest afterwards. Moral किंवा conclusion स्टोरीचे, a friend in need is a friend indeed. एक लक्षात ठेवा, याच्याऐवजी तुम्ही दुसरी पण स्टोरी लिहू शकता की जिथे कठीण समयी मित्र कामी येतो, अशा प्रकारची. सो इथे आपले सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहून झाली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला सगळे प्रश्न समजले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नसेल आवडला तर व्हिडिओ तरी पण कमेंट करून सांगा, काही हरकत नाही आहे. आणि दुसरा कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंट करा, त्याप्रमाणे